पायनॅपलचे पीसेस आहेत त्यांना सॉल्ट आणि गुळामध्ये मॅरिनेट करून ठेवायचे आणि आपण नॉर्मल करतो तसे नाहीत, हे असे गोल तुकडे केलेले आहेत. गूळ आहे पंचामृत कंपनीचा, पंचामृतचं पिंक सॉल्ट, हे कोकोनट मिल्क पावडर असा, त्यातून आम्ही एक 1 टीस्पून जितली चिली पावडर घालूया, हाफ टीस्पून टर्मरिक पावडर, 1 टीस्पून कोरिएंडर पावडर, आले घालता येईल असे, चिंचेचा कोळ हे आम्ही वाटून घेऊया. ते आम्ही आता पायनॅपलचे पीसेस आहेत त्यांना कॅरमलाइज करतली बटर आण. एक 2 टेबलस्पून ऑइल घालता, थोडे मोहरी, हिंग घालपाचो, कढीपत्ता, मागीर ही आम्ही पेस्ट केल्ली आसा ते पिंक सॉल्ट. हे मातशे शिजले म्हटल्यार आमची ग्रेवी रेडी झाली. दिस ग्रेवी pour it like this on pineapple.